Hello guys, good morning, have a nice day. This is Basveshwar Kargavkar and you all are watching my YouTube channel Speak English with Begin. Friends, how are you? I hope all of you guys are fine. May I write? Okay. Friends, if you are new in my channel and even if you are not subscribed my channel, then please subscribe the channel firstly. You have red color subscribe button. You can just press that red color subscribe button and subscribe the channel. Beside the subscribe button, you will get a bell icon. You just press that bell icon. You have four options. Out of these four options, you can select option number one, that is all option. Then you will get daily updates and notification of my channel. If you likes my video, then make it likes, share it and give your best comments. Thank you, thanks a lot. Welcome to my channel Speak English with BK. Friends, we are studying the sounds of A. कालच्या व्हिडिओमध्ये आपण एचे साऊंड काय काय होतात हे पाहिलेले आहेत आणि उर्वरित जे साऊंड्स आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये पार्ट 2 मध्ये आपण पाहणार आहोत. साऊंड्स ऑफ ए किंवा प्रोनाउन्सिएशन, याचं कसं प्रोनाउन्सिएशन करायचं ते पार्ट 2. ज्यावेळेस रूल काय सांगतो, ज्यावेळेस ए नंतर डबल एल आलेले असते तेव्हा ईचा साऊंड ऑ, ईचा साऊंड ऑ असा होईल. एक्सक्यूज मी, ऑ ओला कानाने वर अर्धाच्या ऑ ऑ असा होईल. एक्झाम्पल, स्मॉल, हॉल किंवा ऑल. ज्यावेळेस ए नंतर डबल एल आलेले असते तेव्हा एचा साऊंड ऑ असा होईल. स्मॉल, ए नंतर डबल एल आलेला आहे बघा. पहिल्या स्मॉल ह्या एक्झाम्पल मध्ये ए नंतर डबल एल आलेला आहे. इथं पण एच ए डबल एल हॉल, ए नंतर डबल एल आलेला आहे आणि इथं पण ए नंतर. एक्सक्यूज मी, तर कसं होईल, स्मॉल, स्मॉल, हॉल आणि ऑल. म्हणजे एचा साऊंड कसा झालेला आहे, ऑ. ऑल, इथं हॉल आणि इथं स्मॉल. म्हणजे ए नंतर जर डबल एल आलेला असेल तर एचा साऊंड ऑ म्हणजे ऑल, ऑ असा करायचं. ओके, नेक्स्ट रूल. नंतरचा रूल बघा, जर ए आय नंतर आर आले तर ए आयचा साऊंड काय होईल, ए अ असा होईल. ए अ होईल, ए अ.
Examples: year, cheer आणि फेअर. जर ए आय नंतर आर आले, तिथं बघा ए आय नंतर आर आहे, यामध्ये पण ए आय नंतर आर आहे आणि इथं पण ए आय नंतर आर. तर ए आयचा साऊंड कसा होईल? ए अ ए अ साऊंड होणार. म्हणजे कसं होईल हे? ए आय आर, इयर. ए अड, बघा ए अ झाला घेतल्यासारखं ए अ. इथं चेअर, चेअर आणि इथं फेअर, फेअर, चेअर, इयर. ए आय नंतर आलेला आहे म्हणून याचा उच्चार एअर किंवा चेअर किंवा फेअर असा होईल. नेक्स्ट रूल, जर ए आय नंतर एन किंवा एल एल आले तर ए आयचा साऊंड ए किंवा ए असा होतो. एक्झाम्पल्स: टेल, बेल, रेन आणि गेन. ज्या वेळेला ए आय नंतर एन आलेला असेल किंवा एल आलेलं आहे, बघा ए आय नंतर एल आलेलं आहे, ए आय नंतर एल, तर याचा साऊंड ए असा होतो. टेल, टेल सेफ्टी, बेल ए असा झालेला आहे, बेल. किंवा एन जर आलेला असेल ए आय नंतर, ए आय नंतर जर एन आलेलं असेल, हे बघा ए आय नंतर एन आलेले, तर इथे कसं रेन आणि इथं ए आय नंतर एन आहे म्हणजेच गेन. ए आय नंतर जर एल आलेला असेल किंवा ए आय नंतर जर एन आलेला असेल तर ए चा साऊंड ए असा होतो म्हणजेच टेल, बेल, रेन, गेन एक्सेट्रा. तर मित्रांनो, ए आयचे जे साऊंड्स आहेत ते इथं संपलेले आहेत. I hope all of you guys understand very well. And even if there is any type of difficulty about this topic, then please contact me, or you just put your difficulty in comment box. I will try to solve out your difficulty. And friends, lastly I requested, if you are new in my channel and even if you are not subscribed my channel, then please subscribe the channel firstly. Then you will get daily updates and notification of my channel. If you likes my video, then make it like, share it and give your best comments. Thank you, thanks a lot. Keep smiling forever. Have a nice day.